तर हे आता आगळ लावूया. सगळ्यांका कोकमा म्हणजे सोला आगळ होय तर अजून वेळ असा. सगळ्यांका दितलंय, काय काळजी करू नका. नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसाने व्हिडिओ करतोय. व्हिडिओ करूकच सवड नाही तर तुम्ही माका सांभाळून घेतात, ह्या माझा मोठा भाग्य असा. तर हे करलेचे मासे हाडलोय. करलेचे मासे हाडले आणि त्याचबरोबर मी सगळ्यांका तुमका भाजक्या मालवणी मसाल्याबरोबर मच्छी मसालो कुटलोय. तर हो बघा, त्याच मसाल्याबरोबर मी हिरवो मसालो, म्हणजे आमच्या भाषेत तो हिरवो मसालो माशाचो मसालो, तुमच्या भाषेत तो मच्छी मसालो. तर एका धने, हळद आणि बऱ्या प्रकारचे 2 मिरचे घातलेले असत. तर ह्यो मसालो तुमका ऑर्डर करण्यासाठी नंबर देता येतं. ह्याच मसाल्याची आज मी माशाची कढी करून दाखवतले, म्हणजे माशाचा सार, करली माशाचा सार. तर चला बघूया. आधी ह्यो मसाला मी बाजूक ठेवते आणि हे मासे मी साफ करून घेतोय. चला तर करूया माशाची कढी. आज माशाची कढी करतलंय मच्छी मसाल्यान. मी या हिरवी करी होतंय मिरशांगे वाटून, म्हणजे मिरचे मी अख्खे सुके मिरचे वाटी पाट्यावर. तर आज मसालो केलोय सगळ्यांसाठी सोपो, कारण मिरचे वाटताना खूप वेळ लागता. मसालो घातलो का पटकन बारीक जाता. तुम्ही मिक्सराक लावा ना तर पाट्यावर वाटा, तर मी वाटतले आज पाट्यावर, त्यासाठी केलंय मी मच्छी मसालो. तर मी आता वाटाप काढताना तुमका दाखवतोय. ओला खोबरा असा, आम्ही मालवणी माणसं असो त्यामुळे आमका खोबरा जास्त लागता. तर ह्या खोबरा असा, कांदो असा, लसणीचे पाकळे असत. मालवणी माणसांका माशांका तिरफळा लागतात, नाही तर आमका कढी एक चव लागणार नाही. तिरफळा घातल्याशिवाय चैन पडणार नाही. तिरफळा नसली तर ती माशाची कढी खाल्यासारखी वाटणार नाही. तर त्याचप्रमाणे ही सुकी तिरफळा असत, कोथंबीरचे देठ असत, म्हणजे कोथंबीरी सकट असत. आणि हो माझो मालवणी माशाचो मसालो असा. तर आता मसालो मी कसो घालते तो तुमका दाखवतोय. तरी होय तसो तिखट असा आणि लाल पण असा. तर या खोबऱ्यानुसार मसालो टाकूचो असता. तर जर आपला खोबरा जास्त असला तर त्याप्रमाणे मसालो घालू गयो. खोबरा कमी असला तर कमी मसाला घालू. 2 चमचे मी घातलोय, अजून 1 चमचो घालतोय, म्हणजे हे 3 चमचे मी मसालो ह्याच्यात घातलोय. तर ह्याप्रमाणे आता मसालो घातलोय. तर ह्या आता मी पाट्यावर वाटून घेतोय. ह्याच मच्छी मसाल्यात काय काय जातात काय सांगते. कायता आंब्याचा रायता. तर बाजारातून आंबे आणलेले असत रायत्याचे. अजून आंबे आमच्या कोकणात तसे पिकणत नाही. तर ह्याच आंब्याचा रायता मी ह्या माशाच्या मसाल्यात करून दाखवतले. तर ह्या माशाच्या मसाल्यात काय काय जातं आता थोडक्यात व्हिडिओ तुमका पूर्ण दिसतला, कारण ह्याच मसाल्यात मासे वाटतलं, माशाची कढी करतलं, आंब्याचा रायता करतले. तर ही असं तिरफळा. आता तिरफळा ना आपण झजरून घेऊ बाई पाट्यावरती. तर पहिली मी ना तिरफळा चेचून घेते. मालवणी माणसांच्या माशातलो मुख्य घटक म्हणजे तिरफळा. तर तिरफळा बऱ्याच जणांनी विचारले आणि ह्या वर्षी तिरफळा आम्ही ठेवू ना विकून टाकली. तर पुढच्या वर्षी नक्की आम्ही तिरफळा तुमका देऊ, म्हणजे खूप जणांका आवडतात. आणि जर ह्या मसाल्यात ना जो मी आता मच्छी मसालो केलो त्या मसाल्यात जर तिरफळा घालून तुमका मसालो हवो असत ना तर माका जरूर तुम्ही सांगा. मग सगळ्यांसाठी मी तिरफळा घालून मसालो कुटीन, मग त्याची कढी बरी जातली, अजून म्हणजे टेस्ट येतली. मग तुमका तिरफळा घालूची गरज नाही. तसा असं ना तर माका नक्की सांगा कमेंट करून, कोणाकोणाक तिरफळा होई आणि कोणाकोणाक नको ती. तर तसो मसालो कुटूया. ह्या तिरफळांचो पाट्यावर आवाज खूप येतात. तरी लसूण, कांदो, खोबरा आणि मसालो एकत्र मी आता तो घालून वाटतलंय. थोडासा सोप्या जाताला ना. तर मिरची ना, मिरचीचा कसा जाय, मिरची वाटूची लागा, खूप वेळा वाटूची लागा, म्हणून ह्या सोप्या आता मी काम केलंय. चला तर पाट्यावर वाटून घेतलं. मस्तपैकी गार गार वारा सुटला. मगाशी मळबट होती पण आता मस्त वारा सुटला आणि कडकडीत निवारीला. तर हे वाटाप घेतलं. आता मासे सुटी करून घेतलं. हे बघा, मासे सुटी करताना काय तुमका दाखव काय नाही, कारण सगळ्यात दाखवत राहिलं तर व्हिडिओ खूप मोठं जाता.
तर हे भाजूक ठेवलं, हे कढी एक ठेवलं आहे म्हणजे साराक. तर ह्या भाजूच्या माशांका आता मीठ लावून घेतो आहे. मीठ आगळ काय तोपर्यंत माशाची कढी जायपर्यंत माशांका मस्त आहे मीठ मसालो लागतो. हे बघा ह्या मीठ आता लावलंय मी माशांका. तर ह्यो आता आगळ लावूया. सगळ्यांका कोकमा म्हणजे सोला आगळ होय तर अजून वेळ असा सगळ्यांका दितलंय, काय काळजी करू नका. तर माशांका आता मी आगळ लावलंय. तर आता लावूया मुख्य घटक म्हणजे मसालो. तर ह्यो असा मच्छी मसालो जो मी कढी घातलाय तोच ह्यो मसालो माशांका घालतोय. तर असा ह्या एका मसाल्यात सगळा काम जाता मस्तपैकी. तर माका आता जितको तिखट होय तसो मी मसालो आणि लावून घेते. हे का हळद लावची काय गरज नाही. आम्ही आला लसूण पेस्ट असा काय लावणं नाही माशांका, कारण आमका मालवणी माणसांका बघून बघून सवय नाही. असा काही जण लावतात असाही नाही, मालवणी माणसा नाही लावणत असो विषय नाही. असा जे का आवडतं ती लावतात. आम्ही कधी आला लसूण पेस्ट माशांका लावणं ना, आमका माशाची तीच चव वही असता. तर मस्तपैकी आता लावलेला सगळा असा आता बरा मुरा दे तोपर्यंत झाकून ठेवूया थोडा वेळ. तर ह्या असा माशांचा वाटाप आणि ह्या असा रायत्याचा वाटाप. आता तुम्ही म्हणतालात काय दोन कलर वेगवेगळे कसे, कारण ह्या जरा ना लाल बडं गेला, कारण रायत्याक मी ना खोबरा कमी वापरलंय आणि माशांका जास्त वापरलंय. आणि ह्याच्यात मी काय घातलंय माहिती आहे, ह्या माशाच्या वाटपात तिरपळा घातलंय, त्याच्यानंतर लसूण पाकळी घातलं, त्यामुळे इथं वाटाप बदललेला असा. तर ह्याच्यात मी लसूण वाटूक नाही असं, तिरपळा घालूक नाही असं, फक्त या खोबरा कांदो आणि माशाचो मसालो. तर अशा प्रकारे ही दोन वाटपा असत. आणि आंबे असत ना, हे बघा हे आंबे असत, ते बाजारातून आंबे आणलेले होते, त्यामुळे ह्याचा सगळा काय आम्ही टाकत राहत नाही, उकडून घेतलंय मी. रायता ह्याच्या आधी मी केलेला असा. तर कशा पद्धतीत केलंय तर तुम्ही मागच्या व्हिडिओत जाऊन बघा. तर हे आंबे मी आता एक ऊप काढून घेतलंय आणि सोलून घेतलंय. तर हे आता बाजूक ठेवतोय. चला तर आधी करूया माशाची कढी आणि मग करूया रायता. तर मी आता माशाची कढी करूच्यासाठी रुंद अशी पातेली ठेवतोय. का ठेवतोय तर करलेचो मासो असा, करलेचो मासो ना ढवळता ना मोडता कुसकारता, त्यामुळे रुंद असा जर भांडा घेतला ना तर ती ढवळूक जरा बरी पडता. मी आज माशाची कढी करतलोय, फोडणीक घालतले खोबरेल तेल. तर ह्या मी फोडणीक खोबरेल तेल घेतले. माशाची कढी करताना किंवा मासे भाजताना ना पूर्वीचे माणसं ना खोबरेल तेल वापरीत, कारण खोबरेल तेल ह्या आपल्या कसा घरचा असा आणि आपल्याकडे माड ते जातात. आणि आम्ही जी कंपनीची तेलं खातो ना ती बाहेरची असतात, ती तेला जळलेली असतात. तर मी खोबरेल तेल घातले आणि खोबरेल तेल घातला ना का कसा ओळखायचा, तर मस्त खोबऱ्यासारखं वास येतलो आणि त्या तेलाक ना कांदो टाकलो का फेश येतलो, त्या ओळखा वया खोबरेल तेल टाकलं. आता तेल तापला त्याच्यात मी टाकते कांदो. तरी बघा फेस सुटा चालू झालो, कारण खोबरेल तेलाक ना फेस येता. आणि जेव्हा आपण बघा एकदम कडकडीत तेल तापवतो तर तेल असता तर जळलेला असता, फक्त आमका फोडण्याचं म्हणजे आवाज होय चार करून, पण त्या तेल तेव्हा जळता. म्हणून असा कमी तेल तापला ना काय तेव्हाच फोडणी करूची. मस्त गार गार वारा सुटला आता दुपारचा. जो टोमॅटो असा ना तो मी ह्या वाटपातच टाकतले आणि वाटाप ह्या मी फोडणीत टाकतले. आता जितकी जाड पातळ कढी होईल तशी मी पाणी घालून घेतलं आहे, कारण माशाची कढी एकदम जाड ही चटणीसारखी असता. आणि आपण सार करूचा असताना जेव्हा कढी सार तेव्हा आता पातळच करू होया. आणि करलेच्या माशाक चव बरी असता आणि सार पण त्याचा मस्तपैकी असा चविष्ट जाता. तर ह्याच्यात अजून पण मी पाणी घालतलं आहे. तर या सार मी आता फोडणीत टाकून घेतलंय. मी आता ह्याची उकळी बिकळी काही एक काढूच नाही. काय जण असतात ना ती उकळी काढतात साराक आणि नंतर मासे घालतात.
तर असा नाही असा उकळी काढली आणि मासे घातले का आता सार बदलता. माका तर सवय नाही असा. मी सार फोडणे घातलं का सोमते मी त्या सारात मासे घालून घेते. तर त्याप्रमाणे आज आता मी मासे घालते. वारा बघा काय सुंदर सुटला, बरा वाटतं मस्त. तर हे बघा असे हे सारातले मासे, हे बघा इतके असा मी पातळ सार केलंय. आता ह्याच्यात मीठ आणि सोला घालूया. चला तर आता घालूया या सारात मीठ. तर नियमीप्रमाणे आपल्या जितक्या मीठ होया तितक्याच मीठ घालू घ्या. खारट जास्त करता कामा नये. एका गोट्यान अळणी खाला तरी चालता, पण खारट खाता कामा नये. तर अशा प्रकारे मी आता या मीठ घातलं आणि त्याच्यानंतर घालतं ही सोला. तर ही असं सोला. तर सोला म्हटली तर गेल्या वर्षी पाऊस होतो, म्हणजे सगळ्या ह्याच्यात पाऊसच होतो. त्यामुळे कोकणात रताळ्यांचे खूप नुकसान झालं आणि सोला होई तशी आपल्या मनासारखी सोला नसतं. तर ही सोला आमका आता विकत खावची लागतं. बरीच ताई विचारतं सोला असत काय म्हणा. तर यंदा माका जितक्या शक्य जाताला तितकी मी तुमका बरी सोला देऊचो प्रयत्न करतले, जसं मसालो देतोय तसो. तर ही आता विकतची सोला आहोत, पण माझ्या मनाप्रमाणे नाही असं. तर ही तुमका जवळसून दाखवते बघा. तरी बघा मनासारखी सोला नाही, म्हणजे ही बघा अशी रंगीत सोलाच नाही असं. ती गेल्या वर्षा जे काय रतांबे गावले लोकांका त्याची सोला बनवलेली आहे. ही सोला मी आता टाकते ह्याच्यात. तर आतासा कसा असता माहिती आहे, आताशे कैरे लागले बाजारात सुद्धा भरपूर कैरे येतात. तर आता आंबो जरी कापून घातलं सारात ना तरी तो ह्या जाऊन जाता, सार होया तसा मस्त आंबट जाता. तर ही आता टाकतोय मी कोथंबीर. कोथंबीर थोडी आधी टाकली का साराक लागता बरी. मी वाटपात पण टाकलं तरी सुद्धा मी अशी काही कोथंबीर टाकते आणि मस्तपैकी या माशांका मी आता उकळी काढून घेतोय. कढी एक उमाळू येता बघूया, सुंदर असं वास येता. मस्त कढी अगदी रंगली या मसाल्याची. काय सुंदर अशी मच्छी मसाल्याची कढी झाली या. या मसाल्यासाठी जसो माका सपोर्ट केलाय भाजक्या मसाल्याक, तसोच या मच्छी मसाल्याक सुद्धा सपोर्ट करा. तर मसाल्यासाठी माका बऱ्याच जणांनी सपोर्ट केल्याने आमची मालवणी माणसं जी असत ना ती गोड स्वभावाची असत. माणसं सगळी गोड स्वभावाचीच असतात. कारण आपण बरा तर जग बरो असता. आपला चांगला बोलणं होया, वागणूक बरी होई आणि कोणाक फसवता कामा नये. तर माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवले आणि मी कोणाक फसवू नाही. चांगल्या प्रकारची मसाल्याची मी त्यांची सोय केलं. तर माझा मसाला आवडलो आणि आता त्याच्यातच मी मच्छी मसाला केले. त्याका आपण असंच सपोर्ट करा. माझ्या घरापर्यंत फोन नंबर जसं माझं गेलो तशी जे सबस्क्रायबर होते माझे व्हिडिओ बघतात ते फोन पण करतात माझ्याकडे, पुरे मस्त बोलतात. आणि काही जण माझ्याकडे म्हणजे घराकडे येऊन सुद्धा मसाले घेऊन गेली, माका भेटा गेली. तर माका खूप बरा वाटला. ज्यांका शक्य जाय त्यांनी माका मात्र फोन करून यावा. फोन करून येईलात की आमका कसा म्हणजे असा घराकडे रवाक मिळता. आताशी सगळी बाहेरची कामं असतात. आता ही मस्तपैकी कढी शिजली हा. तर मी आता ही उतरून घेते. तर आता वरसून थोडी कोथिंबीर पेरूया, म्हणजे आणि चविष्ट लागते. आणि ह्याच्यावर आता मी झाकणा ठेवून घेते. चला तर कढी करून झाली माशाची. आता करूया रायता. त्यासाठी ठेवतो हा भांडा चुलीवर.
रायता मस्तपैकी रटामटा शिजला तर गूळ मीठ मसालो सगळा खोबरा व्यवस्थित मस्तपैकी लागला आणि आंबट गोड रायता माशाच्या कढीवर खाऊक तयार झाला. तर आता मी हे उतरून घेते. जास्त मी काय दाखवत राहवाक नाही असं कारण रायता मी केलेला असे त्यामुळे साधा सोपे आता पटकन रायता करून घेतलं. आणि तुमका रायता बघूचा असला तर मागच्या व्हिडिओचा रायत्याच्या आणि रायता कसा केलं तर तुम्ही नक्की बघा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब करूक नसात किंवा येणार नसात सबस्क्राईब करू त्यांनी सबस्क्राईब करून घ्यावा. तर आता माशाची कढी झाली रायता झाला. आता तळूया मासे. चला तर आता मासे भाजूया. त्यासाठी ठेवतो तो गरम करीत चुलीवर. तर आता माशांका काय काय लागतं आता बघूया. चला तर आता भाजूया मासे. मस्तपैकी मीठ मसालो लावून ठेवलं आणि हो आता तांदळाचं रवो मी बारीक करून घेतलं. त्याच्यात फक्त मी मसालो टाकलाय तोच मसालो टाकलाय हा एका लावलंय तोच. आणि असा खोबरेल तेल. तर आज मी ह्या माशाचा सगळा खोबरेल तेलात करतोय. आता तव्यावर तेल टाकतोय. तांदळाचं रवो काढून जर असं ठेवलो आणि ह्या माशांका लावलो तर सुंदर असे मासे कुरकुरीत जातात. कुरकुरीत मासे लागतात रव्यापेक्षा. आता जेवणाबरोबर आंबट गोड का असा तितक्याच जेवण 2 घास जास्त जातात. आणि कडधानाचा सांबारा बिंबारा असला जेवू आपणा कंटाळा येता कारण भाजनाचा नको असता जास्त. आता होय आता तिखट आंबट असा साधा आणि सोप्या. तर मासे भाजले मस्त मी आता काढून घेते. आंबट गोड अशा करलेच्या साराबरोबर आणि तिखट आंबट गोड अशा रायत्याबरोबर मस्तपैकी चुलीवर तळलेली करलीचो मासो. चला तर यावा जेवक. मस्तपैकी ताट घेतलंय पुड्या आणि आता माशाची कढी. पहिली माशाची कढी. आता ह्यो मस्तपैकी मालवणी मच्छी मसाल्यात केलेला ह्या रायता. पहिला वैला आंब्याचा रायता. करलेचो मस्तपैकी भाजलेलो त्याच मसाल्यात भाजलेलो मासू. चला तर एकाच मसाल्यात माशाच्या मी आज 3 प्रकार तुमका बनवून दाखवलंय. तर रायता असा माशाची कढी असा आणि तळलेलो मासो असा. तर बरोबर असा सोलकढी आणि मस्त भात. तर आता मी ही थाळी तर सजवलंय तुमका आता दाखवते ते मसाले. तर ह्यो असा भाजको मसालो हे बघा मालवणी स्पेशल भाजको मसालो. आणि ह्यो असा मच्छी मसालो. तर ह्या दोनांचे कलर बघा कसे वेगवेगळे असत. ते वेगवेगळे म्हणजे ह्याका असा डबल पॅकिंग असा ह्याका सिंगल पॅकिंग असा ह्याका पण डबल पॅकिंग आम्ही करतलो पण ह्या करूक नाही असा तात्पर्यंत केला आता तुमका दाखवतंय आता. तर ही 2 पाकिटे असत भाजको मसालो आणि मच्छी मसालो. आणि तिसरी असा ती पिठी असा. तर माझ्याकडे काय काय मिळतं आता बऱ्याच जणांका वया असतात. तर हे बघा सध्या तर 3 प्रकार माझ्याकडे मिळतात. हे अजून जर काय केलं तर मी तुमका जरूर सांगतं. हे मसाले तुम्ही खरेदी करण्यासाठी ऑर्डर करा मेसेज करा. आणि काही जण विचारतात काय तर तुम्ही मसाल्याची किंमत व्हिडिओत सांगणार नाही. तर व्हिडिओत कसलीच किंमत कोणच सांगणार नाही. मीच असा नाही तर कोणच सांगणार नाही. तुमका जर होय असात आणि किंमत ऐकायची असात तर तुम्ही जरूर फोन करा. मग तुमका आम्ही सांगा. तर अशा प्रकारे माझ्याकडे हे मसाले मिळतले.
चव घेऊन बघा. जेनी जेनी चव घेतली त्यांनी म्हाका सांगल्यानी, व्हिडिओ करून पाठवल्यानी. तर असा बऱ्यापैकी प्रतिसाद असा. माझ्याकडे मसालो म्हाका पण उरला नाही, मी कुठलंय काय, मी थोडंसं राखण ठेवतोय आणि त्याच्यात ह्या करते आणि तुमका दाखवते. चला तर येवा सगळी जण जेव. कशी चव झाली ह्या मसाल्याची, कढी कशी झाली आणि भाजलेलं कसं झालं आणि रायता कसं झालं आता तुमका सांगतोय. मी आधी खातोय. एक नंबर कढी झाली या. आता रायता बघतोय या तोंडाकला. आहा, सुंदर. असा जेवण गाव आहे आताचा उन्हाळ्यात. करलेचो कूट, करलेचो मासो, एक नंबर. आम्ही ज्या घरात करतो बघा असं आवडीन प्रेमान आणि बाकीच्यांका घालतो त्या इतक्या सुंदर लागतात. आणि त्याच आम्ही हॉटेलात पैसे देऊन मागवतो. त्यांना पोट भरणार नाही, होई तशी चव लागणार नाही. तर त्यासाठी आपण घरातच जेवण करू वया. कधीतरी हॉटेलात जाऊ वया असं नाही. हॉटेला पण असत कारण त्यांचा पण पोट असं मी म्हणणे ना, हॉटेलात जाता कामा नये. आम्ही पण कधीतरी जातो वाटला तर. कारण थोडं वेळ जर कधी कधी कमी असला आणि कधीतरी हॉटेलात खायचं असला तर आम्ही पण जातो. तर अशा प्रकारे ह्या जेवण जर कधीतरी केला आणि आपल्या माणसांका घातला तर आपली माणसासुद्धा मस्तपैकी पोट भरतं, ढेकर देतं. ह्या असा तुम्ही कधीतरी करून बघा. आताशी गावाक जाईलात तर माझ्याकडे जर येऊचा असा तर माका आधी मात्र कळवा. तर कळवलात काय आमका पण बरा वाटतला आणि तुमका म्हणजे येऊकय मिळतला, आमका वेळ काढून मिळतलो. तर अशा प्रकारे मी आता ह्यो माझा व्हिडिओ संपवतोय, जेवतोय. तुम्ही सगळीजण जेव घ्या. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर.